Hello friends, I am your science teacher Ganesh Kaskar from Science Academy Down. Friends, in today's fourth lecture on the chemical reactions and equation, we are going to discuss about the balance equation, unbalanced equation, and most important topic, that is how to balance the given chemical equation. So friends, let's start with first topic, that is what is the balance equation. तर मित्रांनो, आपण आता अभ्यासणार आहोत बॅलन्स इक्वेशन म्हणजे काय. An equation in which number of atoms of the element in the reactant is the same as the number of atoms of those elements in the product is called as balanced equation. मित्रांनो, बॅलन्स इक्वेशन म्हणजे काय. बॅलन्स म्हणजे याचाच अर्थ असा, an equation in which number of atoms of the element in the reactant is the same as the number of atoms of those elements in the product is called as the balanced equation. ही डेफिनेशन समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक सोपे एक्झाम्पल सांगतो. पहा, इफ यू कन्सिडर द फॉर्मेशन ऑफ अमोनिया गॅस फ्रॉम द हायड्रोजन अँड नायट्रोजन गॅस, मित्रांनो, हे जे इक्वेशन तुमच्या समोर आहे याला मी बॅलन्स इक्वेशन असं म्हणणार आहे. त्याचं रिझन असं, या रिएक्शन मध्ये रिएक्टंट साइडला हायड्रोजनचा नंबर किती दिसतोय तुम्हाला? 6. 3 2 जा 6. प्रोडक्ट साइडला हायड्रोजन्स किती आहेत? 3 2 जा 6. ओके. त्याचबरोबर रिएक्टंट साइडला नायट्रोजनचा नंबर किती आहे? 2. प्रोडक्ट साइडला नायट्रोजनचा नंबर किती आहे? 2. It means that if the number of atoms of the element in the reactant is same as the number of atoms of those elements in the product, this equation is called as the balance equation. तर मित्रांनो, तुम्हाला डेफिनेशन नक्कीच समजले असेल. What is the balance equation? An equation in which number of atoms of the element in the reactant is same as the number of atoms of those elements in the product is called as balanced equation. आणि मित्रांनो, आपण एक एक्झाम्पल सांगितलेलं आहे. हे बॅलन्स इक्वेशनचं एक्झाम्पल आहे. मग ज्या प्रकारे आपण बॅलन्स इक्वेशन पाहिलं, त्या प्रकारे आपल्या अनबॅलन्स इक्वेशन म्हणजे काय हे सुद्धा माहिती असलं पाहिजे. व्हॉट इज द अनबॅलन्स इक्वेशन? मित्रांनो, मी त्याची डेफिनेशन आता रिपीट करणार नाही, कारण की फक्त एक शब्द बदलायचा याच्यामध्ये, अनबॅलन्स, की जे इक्वेशन बॅलन्स नसणार आहे. ओके. मी एक एक्झाम्पल मांडतो. पहा, H2SO4 प्लस NaOH. पहा, H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ऍसिडची रिएक्शन जर मी सोडियम हायड्रॉक्साइड बरोबर जर केली तर मला मिळणार आहे सोडियम सल्फेट प्लस वॉटर. मित्रांनो, या इक्वेशन मध्ये पहा, रिएक्टंट साइडला हायड्रोजनचा काउंट 2 + 1 3. प्रोडक्ट साइडला हायड्रोजनचा काउंट 2. सल्फरचा काउंट रिएक्टंट साइडला 1. प्रोडक्ट साइडला सल्फरचा काउंट 1. ऑक्सिजनचा काउंट रिएक्टंट साइडला 4 + 1 5. प्रोडक्ट साइडला 4 + 1 5. आणि राहिला विषय कोणाचा? हायड्रोजन सल्फर ऑक्सिजन सोडियम. रिएक्टंट साइडला 1, प्रोडक्ट साइडला 2. मित्रांनो, याचाच अर्थ असा, या इक्वेशन मध्ये रिएक्टंट साइडला आणि प्रोडक्ट साइडला असणारे सर्वच्या सर्व इलेमेंटच्या ऍटमचे बॅलन्स नाहीत. जसं की हायड्रोजन बॅलन्स नाहीये आणि सोडियमचा नंबर सुद्धा सेम नाहीये, म्हणजे बॅलन्स नाहीये. अशा प्रकारचे इक्वेशन आपण म्हणणार आहोत अनबॅलन्स इक्वेशन. व्हॉट इज द अनबॅलन्स इक्वेशन? पहा, डेफिनेशन मध्ये अतिशय थोडासा बदल आहे. an equation in which number of atoms of the element in the reactant
इज नॉट द सेम, फक्त आपले शब्द काय करायचे मित्रांनो, अनबॅलन्स इक्वेशन याचे डेफिनेशन सांगत असताना आपण काय केलं, अनबॅलन्स इक्वेशन सांगतो, लक्षात घ्या. अन इक्वेशन इन विच नंबर ऑफ ऍटम्स ऑफ द एलिमेंट इन द रिएक्टंट इज नॉट द सेम, कोणाला सेम नाही येते, द नंबर ऑफ ऍटम्स ऑफ दोज एलिमेंट्स इन द प्रोडक्ट इज कॉल्ड एज द अनबॅलन्स इक्वेशन. तर मित्रांनो, अतिशय सोपे दोन कन्सेप्ट पाहिले आपण, बॅलन्स इक्वेशन म्हणजे काय आणि अनबॅलन्स इक्वेशन म्हणजे काय. वेगळे डेफिनेशन सांगतो आणि मग आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जाणार आहोत, हाऊ टू बॅलन्स द गिवन केमिकल इक्वेशन. व्हॉट इज द बॅलन्स इक्वेशन? An equation in which number of atoms of the element in the reactant is same as the number of atoms of those element in the product is called as the balance equation. What is the unbalanced equation? An equation in which number of atoms of the element in the reactant is not the same as the number of atoms of the element or those elements in the product is called as the unbalanced equation. मित्रांनो, तुम्हाला आता या दोघांचे डेफिनेशन समजलेले असतील, तर आता आपण पुढच्या कन्सेप्ट कडे जाणार आहोत, हाऊ टू बॅलन्स द केमिकल इक्वेशन. एक्झाम साठी आपल्याला हा क्वेश्चन 3 मार्क साठी विचारला जाऊ शकतो. बॅलन्स द गिवन केमिकल इक्वेशन इन स्टेप्स. मित्रांनो, आपण हे स्टेप्स मध्ये बॅलन्स करणार आहोत. सर्वांचं व्यवस्थित असणार आहे. पहा, लक्षात घ्यायचं आपल्याला. फर्स्ट इक्वेशन आपण बॅलन्स करतोय. आता आपण जे अनबॅलन्स इक्वेशन घेतलं होतं तेच आपण घेऊन त्याला बॅलन्स करूयात. H2SO4, आपल्याला गिवन इक्वेशन कोण आहे, H2SO4 प्लस NaOH, इट गिव्स Na2SO4 प्लस H2O. हाऊ टू बॅलन्स दिस इक्वेशन. तर मित्रांनो, हे इक्वेशन बॅलन्स कसं करायचं, तर आपण स्टेप समजून घेणार आहोत. स्टेप 1, राईट दी गिवन इक्वेशन ऍज इट इज. जे दिलेले इक्वेशन आहे ऍज इट इज लिहून घ्यायचं आहे. H2SO4 plus NaOH, it gives Na2SO4 plus H2O. मित्रांनो, समजून घ्या, तर इथे साईज आपल्या बोर्डची साईज कमी पडणार आहे, त्याच्यामुळे मला हे पुसावं लागणार, त्यामुळे व्यवस्थित समजून घ्यायचं आपल्याला. स्टेप 2, राईट दी नंबर ऑफ atoms of all the reactants, number of atoms of all the elements in the reactant and products. मित्रांनो, आता आपण रिएक्टंट मध्ये आणि प्रोडक्ट मध्ये असणाऱ्या सर्वच्या सर्व एलिमेंटच्या ऍटमचे आपण नंबर्स मांडणार आहोत. जसं की पाहता, आता आपल्याकडे एलिमेंट कोण कोण आहेत, इन रिएक्टंट आणि इन प्रोडक्ट. समजून घ्यायचं मित्रांनो. आता एलिमेंट कोण आहे समजा, मी घेतलं पहिला हायड्रोजन, दुसरा सल्फर, तिसरा ऑक्सिजन, चौथा कोण आहे सोडियम. हायड्रोजन रिएक्टंट साइडला किती आहेत, 2 + 1 3. प्रोडक्ट साइडला हायड्रोजन किती आहेत, 2. आता पहा, सल्फर रिएक्टंट साइडला किती आहे, 1. प्रोडक्ट साइडला किती आहे सल्फर, 1. त्यानंतर ऑक्सिजन रिएक्टंट साइडला किती, 4 + 1 5. प्रोडक्ट साइडला किती आहेत, 4 + 1 5. आणि राहिला विषय सोडियमचा. सोडियम रिएक्टंट साइडला 1 आणि प्रोडक्ट साइडला 2. तर अशा प्रकारे आपण राईट द नंबर ऑफ ऍटम्स ऑफ ऑल द एलिमेंट्स इन द रिएक्टंट अँड द प्रोडक्ट्स ते आपण टोटल लिहिलेले आहेत. आता आपण पुढे जाणार आहोत, बॅलन्सिंगला सुरुवात करायची आपल्याला. मित्रांनो, ज्यांचे नंबर ऑलरेडी बॅलन्स आहेत त्यांना आपण बॅलन्स करणार नाहीत. आता हायड्रोजन आणि सोडियम यांना आपण बॅलन्स करणार आहोत. तर स्टेप 3, बॅलन्स सोडियम ॲटम्स. मित्रांनो, मी आता सोडियम ॲटम्सचा बॅलन्स करणार आहे. मग लक्षात घ्या, सोडियमला बॅलन्स करत असताना रिएक्टंट मध्ये किती आहे, 1. प्रोडक्ट मध्ये किती आहे ते 2. मग रिएक्टंट मध्ये 1 असेल, प्रोडक्ट मध्ये 2 असेल, तर मी बॅलन्स कसं करू शकतो, तर मला रिएक्टंटला कितने मल्टिप्लाय करावं लागेल, 2 ने.
ओके, मग पहा, नंबर ऑफ सोडियम ॲटम्स in reactant, in product, पहा, to begin with and to balance. मित्रांनो पहा आता, नंबर ऑफ सोडियम ॲटम्स इन रिएक्टंट, रिएक्टंट मध्ये सोडियम ॲटम किती आहेत? 1. कशामध्ये? तो पण लिहितो मी, इन NaOH. NaOH मध्ये सोडियम किती आहे? 1. प्रोडक्ट साइडला किती आहेत? Na 2. कोणामध्ये येतो? इन Na2SO4. झालं. तर मग बॅलन्स करण्यासाठी मला काय करावं लागणार आहे? इथे 2 आहेत आणि इथे किती? रिएक्टर मध्ये 1. मग मला याला किती मल्टिप्लाय करावं लागेल? 2 ने. 2 into 1 आणि हे ऍज इट इज 2. बघा, NaOH ला आपल्याला किती मल्टिप्लाय करावं लागेल? 2 ने. सो दॅट द इक्वेशन बिकम्स, आणि मग ओरिजिनल इक्वेशन कसं होईल पहा, आपण पहा NaOH ला 2 ने मल्टिप्लाय करतोय, मग हे इक्वेशन ऍज इट इज H2SO4 प्लस 2 टाइम्स NaOH. इट गिव्स, राईट साईडला काही चेंज नाही, Na2SO4 त्याला आपण मल्टिप्लाय केलं ऍज इट इज दिलं, प्लस H2O. झालं. आता आपला सोडियम बॅलन्स झाला. आता आपला कोण बॅलन्स करणार? आपण हायड्रोजन. स्टेप 4, बॅलन्स हायड्रोजन ॲटम्स. मित्रांनो, मी आता हायड्रोजन ॲटमला बॅलन्स करताना परत एकदा आपला तोच फॉर्मॅट, तोच टेबल येणार आहे. ओके, नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स इन रिएक्टंट, इन प्रोडक्ट. आता पहा, मला सांगा, हायड्रोजन ॲटम्स आता याच्यामध्ये रिएक्टंट मध्ये इथे किती आहेत? 2. इथे पहा, रिएक्टंट मध्ये टू बिगिन विथ आणि टू बॅलन्स. आता पहा, टू बिगिन विथ इन रिएक्टंट, रिएक्टंट मध्ये H किती दिसत आहे तुम्हाला? H2SO4 मध्ये 2 आणि NaOH मध्ये 2. मग मी इथे काय म्हणतोय? 2 इन, टोटल किती आहेत? 4. 2 इन H2SO4 and 2 in 2 NaOH. तर अशा प्रकारे आहे त्यांचं काउंट. आता प्रोडक्ट साइड कडे या. प्रोडक्ट साइड मध्ये H किती आहेत? इथे 2 आहेत फक्त. ओके, 2 in H2O. ते H2O मध्ये 2 आहेत. ठीक आहे. मग आपल्याला बॅलन्स करायचं असेल तर H2O ला इथे पहा, इथे 4 आहेत आणि इथे किती आहे? 2. मग याला किती मल्टिप्लाय करणार मी आता? 2. मग हे 4 ऍज इट इज आणि याला इथे 2 into 2. सो दॅट इक्वेशन बिकम्स, मग मी आता लेफ्ट साइड येतो, हे पुसणार आहे पहा. आपण काय केलं आता? लेफ्ट साइड ऍज इट इज H2SO4. सो दॅट इक्वेशन बिकम्स H2SO4 प्लस 2 टाइम्स NaOH. इट गिव्स, आता आपण Na2SO4 ऍज इट इज ठेवला आणि चेंज काय केलंय? फक्त आपण H2O ला कितीने मल्टिप्लाय केले? 2 टाइम्स H2O. आता एकदा व्यवस्थित लक्षात घ्या, H इथे पहा किती? 2 आणि हे 2 4. H या साईडला किती आले? 2 2 4. ओके, H संपला. सल्फर इथे 1 आहे, सल्फर इथे 1 आहे. ऑक्सिजन 4 प्लस 2 म्हणजे ऑक्सिजन किती? टोटल 6. या साईडला 4, 2 1 जा 2, 4 प्लस 2 6. ओके, इट मीन्स दॅट द गिवन इक्वेशन इज बॅलन्स. आता हे इक्वेशन आपण बॅलन्स केले, पण मित्रांनो हे आपलं फायनल इक्वेशन नसणार, कारण की आपल्याला इक्वेशन फायनल कधी होईल? इफ द फिजिकल स्टेट ऑफ ऑल द रिएक्टंट अँड प्रोडक्ट्स आर मेन्शन. स्टेप 5, write the physical state of all the reactants and products in the given balance equation. हे जे आपलं आता बॅलन्स इक्वेशन मिळाले, याच्यामध्ये आपण त्यांच्या स्टेट्स मांडत आहोत. तर H2SO4 aqueous plus 2 times NaOH. Aqueous, it gives Na2SO4
aqueous plus 2 times H2O liquid. आणि फायनली मी फक्त म्हणणार आहे thus the given chemical equation is balanced in terms of number of atoms of all the elements in the reactant and the products. तर मित्रांनो आपण पहिले एक्झाम्पल पाहिलं हाऊ टू बॅलन्स द केमिकल इक्वेशन. आता आपण सेकंड एक्झाम्पल कडे जाणार आहोत. पहा, मी आणखी एक एक्झाम्पल घेऊन तुम्हाला समजून सांगतो की इक्वेशन बॅलन्स कसे करायचे. त्यानंतर काही एक्झाम्पल तुम्हाला प्रॅक्टिस साठी देणार आहे. सेकंड एक्झाम्पल, तर आता मित्रांनो आपण सेकंड इक्वेशन बॅलन्स कसं करायचं ते पाहतोय. पहा, BaOH ट्वाइस प्लस HBr it gives BaBr2 plus H2O. आता या इक्वेशनला आपल्याला बॅलन्स करायचंय. मित्रांनो, ज्या प्रकारे आपण फर्स्ट एक्झाम्पल अभ्यासलं, आता तुम्हाला माहित आहे फर्स्ट स्टेप काय असते आपल्या याच्यामध्ये. स्टेप 1, राईट दी गिवन इक्वेशन ॲज इट इज. जसं आहे त्या प्रकारे ते लिहून घ्या. BaOH twice plus HBr it gives BaBr2 plus H2O. लिहिलं as it is. सेकंड स्टेप, स्टेप 2, write the total number of atoms of all the element in reactant and product. रिएक्टंट अँड प्रोडक्ट मध्ये असणारे सर्वच्या सर्व एलिमेंटचे ऍटम्स आपल्याला लिहायचे. पहा आता, ऍटम्स ऑफ एलिमेंट किंवा एलिमेंट म्हणलं तरी हरकत नाही. इन रिएक्टंट अँड इन प्रोडक्ट. आता पहा कोण कोण आहे आपल्याकडे. कोणाचे ऍटम्स आहेत. बेरियम आहे, ऑक्सिजन आहे, हायड्रोजन आहे आणि ब्रोमीन आहे. बेरियम किती रिएक्टंटला? फक्त 1. राईट साइडला बेरियम किती? फक्त 1. ऑक्सिजन लेफ्ट साइडला पाहता इथे ब्रॅकेटच्या बाहेर 2 आहे, म्हणजे 2 1 जा 2. ऑक्सिजन इथे आहे 2. राईट साइडला ऑक्सिजन किती? फक्त H2 मध्ये 1. हायड्रोजन इथे ब्रॅकेटच्या बाहेर 2, म्हणजे 2 1 जा 2 प्लस 1 3. राईट साइडला हायड्रोजन किती आहेत? 2. आणि राहिला विषय ब्रोमीनचा. ब्रोमीन इथे किती आहे? 1. राईट साइडला किती आहेत? 2. मित्रांनो, बेरियम ऑलरेडी बॅलन्स आहे, पण ऑक्सिजन, हायड्रोजन, ब्रोमीन हे बॅलन्स नाहीये. आपण सुरुवात करतोय बॅलन्सिंग ऑफ ऑक्सिजन. स्टेप 3, टू बॅलन्स ऑक्सिजन ऍटम्स. मित्रांनो, आपण आता ऑक्सिजन ऍटम्स बॅलन्स करतोय. पहा, मग त्यासाठी आपण नंबर ऑफ ऑक्सिजन ऍटम्स इन रिएक्टंट आणि इन प्रोडक्ट टू बिगिन विथ अँड टू बॅलन्स. हे पहा आता, टू बिगिन विथ म्हणजे रिएक्टंट मध्ये ऑक्सिजन किती आहेत? पहा 2. कोणामध्ये? इन BaOH ट्वाइस. तर BaOH ट्वाइस मध्ये ऑक्सिजन किती आहेत? 2. पण प्रोडक्ट मध्ये किती? फक्त एकच आहे, 1. कोणामध्ये? इन H2O. मित्रांनो, बॅलन्स करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? याला किती मल्टिप्लाय करावं लागेल? 2 ने. मग मी याला 2 ऍज इट इज लिहिणार, याला काय करणार? 2 into 1. म्हणजेच हे बाकीचे जे रिएक्टंट किंवा प्रोडक्ट आहे ऍज इट इज राहतील, फक्त चेंज काय झाला? आपण H2 ला कितीने मल्टिप्लाय केलं? 2 ने. सो दॅट इक्वेशन बिकम्स BaOH twice plus HBr it gives BaBr2 plus 2 times H2O. ओके. स्टेप 4. मित्रांनो, आता लक्षात घ्या, बेरियम ठीक आहे बॅलन्स आहे. ऑक्सिजन 2, ऑक्सिजन 2 ठीक आहे. हायड्रोजन इथे 2 आणि इथे 1 3 आहेत, पण राईट साइडला हायड्रोजन किती? 4 आहेत. ब्रोमीन या साइडला 2 आहेत आणि या साइडला फक्त 1 आहे. मग सोपं काय होईल आपल्याला? जर अगोदर ब्रोमीन बॅलन्स केला तर आपल्याला इथे ट्वाइस केला तर हायड्रोजन सुद्धा ऑटोमॅटिकली बॅलन्स होतील. म्हणून टू बॅलन्स कोण बॅलन्स करतोय आपण? ब्रोमीन ऍटम्स.
ठीक आहे. नंबर ऑफ ब्रोमीन ॲटम्स इन रिएक्टंट इन प्रोडक्ट. आता पहा, रिएक्टंट मध्ये ब्रोमीन किती आहेत? 1 टू बिगिन विथ. ऍक्च्युली सुरुवात करत असताना किती आहे? 1. कोणामध्ये 1 मित्रांनो? तो इन HBr. प्रोडक्ट मध्ये ब्रोमीन किती आहेत? 2 इन कोणामध्ये? BaBr2. मग ब्रोमीनला बॅलन्स करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? याला कितीने मल्टिप्लाय करावं लागेल? 2 ने. टू बॅलन्स 2 into 1 हा 2 ॲज इट इज राहील. झालं तर सो दॅट इक्वेशन बिकम्स. मग मित्रांनो आपलं इक्वेशन काय होईल पहा आता. सो दॅट इक्वेशन बिकम्स 2 ने मल्टिप्लाय करतो आपण HBr ला. आपला BaOH ट्वाइस ॲज इट इज, बदल नाहीये. HBr ला किती मल्टिप्लाय केले? 2 times HBr. It gives BaBr2 plus 2 times H2O. आता चेकआउट करा. Ba1 इकडे प्रोडक्ट साइडला 1, O किती? 2, या साइडला सुद्धा O 2. हायड्रोजन 2 2 जा, 2 1 जा 2 प्लस 2 4, राईट साइडला 2 2 जा 4. ओके, हायड्रोजन बॅलन्स आहे. आणि कोण? ब्रोमीन. इथे 2 आणि इथे सुद्धा 2. सो दॅट द गिवन इक्वेशन गेट बॅलन्स. ते इक्वेशन बॅलन्स झाले. स्टेप 5. लास्ट स्टेप मध्ये काय करणार आहोत आपण? फिजिकल स्टेप. राइट दी physical states of all the reactant and products in the given balanced equation. तर मित्रांनो आपण त्यांचे फिजिकल स्टेट्स मांडतोय. जसं की BaOH ट्वाइस बेरियम हायड्रॉक्साइड aqueous plus HBr aqueous, it gives BaBr2 aqueous plus H2O liquid, and thus given chemical equation is balanced in terms of number of atoms of all the reactant and the products. ओके फ्रेंड्स, तर आजच्या आपण 4th लेक्चर मध्ये अभ्यासलं बॅलन्स इक्वेशन म्हणजे काय, अनबॅलन्स इक्वेशन म्हणजे काय, आणि त्यानंतर आपण अभ्यासलेत 2 केमिकल इक्वेशन की जे कसे बॅलन्स करायचे. तर मित्रांनो तुम्हाला आता यावरती होमवर्क आहे, आणि तो होमवर्क तुम्हाला जे मी PDF सेंड करणार आहे व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, त्यामधील पहिले 2 एक्झाम्पल सोडून जे पुढचे 5 एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही प्रॅक्टिस करायचे. ओके फ्रेंड्स, आणि तो तुमच्यासाठी असणार आहे होमवर्क. थँक्स.